लगता है हम कुछ ज़्यादा अच्छा नसीब लेके आए, आम्हाला इथे ही स्नोफॉल मिळाला, बघू शकता तुम्ही। अरे काय ना काय घेऊन जायला लागेल ना, घरातले घेणार नाहीत घरी। नमस्कार मित्रांनो, आपल्या चौथा आणि शेवटच्या धामच्या प्रवासाची सुरुवात ऑलरेडी झाली आहे आणि आता आम्ही सकाळी रामपूरवरून बद्रीनाथच्या प्रवासासाठी सुरुवात केलेली। बद्रीनाथ तर आता आम्ही आलो इथे पिपलकोटी गावाला पोहोचलो आहे, आम्हाला उद्या सकाळी बद्रीनाथचं दर्शन करायचं आहे, त्यामुळे आम्ही आता इथे एक अंदाजे 80-90 किलोमीटर अगोदरच एका कुशल पॅलेस नावाच्या हॉटेलमध्ये थांबलो आहे, जेणेकरून आम्हाला उद्या सकाळी जाऊन दर्शन घेता येईल। तर आता बाकीचा प्रवास आपला उद्या सकाळी होईल, आता जे हॉटेलमध्ये थांबले चला तर बघूया पहिला रूम कसा आहे आणि बाकी सगळं। या भरपूर दिवसांनी मुंबई सारखं जेवण मिळालं, खूप बरं वाटतं। इथे काय की ना, इकडे जेव्हा कधी पण तुम्ही येता तर मोस्ट ऑफ ठिकाणी इथे सरसों का तेल वापरलं जातं, सरसोचं तेल जे म्हणतात ते वापरलं जातं, आणि आपण जे मुंबईला रिफाईंड तेल वापरतो ते नाही वापरत होता। आता ते सरसों का तेल वापरल्यामुळे आमच्या टीम मेंबरपैकी बऱ्याच जणांची बोटं बिघडली, खूप प्रॉब्लेम झाले, बिकॉज आपल्याला त्याची सवय नसते। आज आम्हाला भरपूर दिवसांनी आणि आम्ही ज्या भरपूर दिवसांनी चांगलं जेवण तर मिळालं आणि आम्ही ज्या ज्या हॉटेलला जातो तिथे विचारून खाल्लं आहे की बाबा तुम्ही रिफाईंड तेल वापरता की सरसोचं तेल वापरता, जेणेकरून आपल्याला प्रॉब्लेम होणार। आज खरंच भरपूर दिवसांनी पोटभर जेवलं आहे, खूप आनंद आहे। तुम्ही पण ह्या गोष्टीची काळजी घ्या नक्कीच। गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही पिपलकोटीवरून निघालो आहे बद्रीनाथच्या दर्शनासाठी। इथून 80-90 किलोमीटरचा डिस्टन्स आहे, तर आता तुम्ही जेव्हा कधी इकडून प्रवास कराल तेव्हा लवकरात लवकर सकाळी उठून प्रवास करण्याचा प्रयत्न करा, बिकॉज इकडे बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची कामं चालू असतात त्यामुळे पूर्ण जाम होतो। आता तुम्ही बघत असाल इथे पाठीसुद्धा जाम दिसतोय, आता जाम रिलीज झाला की आम्ही पण पुढच्या प्रवासाला निघू, तर चला तर तुम्ही पण आमच्याबरोबर प्रवास करा। चला मित्रांनो, तुम्ही जर हरिद्वारवरून येणार असाल तर तुम्ही बद्रीनाथसाठी बस पकडू शकता। हरिद्वार टू बद्रीनाथचं डिस्टन्स आहे 315 किलोमीटर आणि तुम्हाला ही जर्नी कम्प्लीट करायला 9-10 तास लागतात, पण बद्रीनाथच्या बसची जी अवेलेबिलिटी आहे ती फार कमी आहे, त्यामुळे बेटर असेल तुम्ही जोशीमठसाठी बस पकडा आणि तिथून एक 100 रुपये पर पर्सनने तुम्हाला सुमो मिळतील आणि तिथून फक्त 85 किलोमीटर लांब आहे बद्रीनाथ मंदिर। मित्रांनो, फायनली पोचलो आता बद्रीनाथ मंदिराच्या इथे। आमची गाडी ती मागेच थांबलेली होती, इथून एक 5 मिनिटावरती फक्त मंदिर आहे, फक्त मला चालत जायचं आहे। थंडी सिरियसली सांगतो आहे, केदारनाथपेक्षा वर्स्ट आहे, कारण का खूप केदारनाथपेक्षाही खूप हे वर मंदिर आहे, मग तुम्हाला ट्रेक नाही करायचं हे ॲटलिस्ट हे थोडं चांगलं आहे की तुम्हाला ॲटलिस्ट 5 मिनिटं मंदिरावरती आहे, पण थंडी खरंच सांगतो खूप आहे, 1 किंवा 2 डिग्री चालू असेल आता आउट कुडकुडतो आहे, लिटरली कुडकुडतो आहे। चल आता पहिले मंदिराचं दर्शन घेऊया, मग बाकी सगळं एक्सप्लोर करू, ठीक आहे। चला, बद्रीनाथ हे उत्तराखंड राज्यातलं चमोली जिल्ह्यात वसलेलं हिंदूच्या प्रतिमेचं एक स्थान आहे। तुमचं चारधाम हे इथे असलेल्या बद्रीनाथ मंदिराच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही।
हे मंदिर अलकनंदा नदीच्या काठावर वसलेले आहे. अलकनंदा नदी ही अलकापुरी पर्वतातून वाहत येते आणि पुढे जाऊन भागीरथी नदीबरोबर तिचा संगम होतो, ज्याला आपण देवप्रयागी म्हणतो. मंदिराच्या बाजूला तप्तकुंड आहे, जिथे आम्ही थंडीने एवढा कुडकुडत होतो तिथे त्या तप्तकुंडामध्ये गरम उकळणारं पाणी आहे. तुम्ही या तप्तकुंडाच्या इथे आंघोळ करून नंतर बद्रीनाथचे दर्शन घेऊ शकता. मंदिराबाहेर ब्रह्मकपालसुद्धा आहे, तिथे तुम्ही पिंडदान करू शकता. पौराणिक कथेनुसार जेव्हा विष्णुदेव या जागी तप करत होते तेव्हा त्यांना इथे असलेल्या थंड वातावरणाची कल्पना नव्हती. तेव्हा लक्ष्मीदेवींनी बद्री झाडाचं रूप घेऊन विष्णुदेवांचं रक्षण केलं आणि त्यांची ही भक्ती बघून त्यांनी लक्ष्मीदेवीला बद्री विशाल हे नाव दिलं आणि विष्णुदेव हे त्यांचे पती असल्यामुळे त्यांना बद्रीनाथ हे नाव मिळालं. मित्रांनो, आमचं जज दर्शन झालं आत्ताच, एक 10-15 मिनिटं लागली, जास्त लाईन नव्हतीच. तर पटकनचं दर्शन होऊन गेलं. कॅमेराजमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण आत्मे काही दाखवू शकत नाही. अशा प्रिमाशासमध्ये पूर्ण फोटोज काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे काही दाखवू शकत नाही आहोत आपण. तुम्हाला जे काही फोटोज आणि व्हिडिओज काढायचे आहेत तुम्ही ते मंदिराबाहेरच काढू शकता, आतमध्ये काहीच अलाउड नाही आहे. पण काही दाखवू शकलो नाही आता. बुद्ध धर्माच्या स्थापनेनंतर चीनने भारतावरती आक्रमण केलं आणि बद्रीनाथला पूर्ण नष्ट करून टाकलं आणि तिथे स्थापन असलेल्या विष्णुमूर्तीला नारदकुंडामध्ये टाकून दिलं गेलं. नंतर शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी त्या प्रतिमेला नारदकुंडामधून काढून एका गुफेमध्ये त्यांची स्थापना केली आणि नंतर चंद्रवर्षी गरवाल नरेश यांनी या मंदिराचं निर्माण केलं आणि मंदिरावर इंदोरची महाराणी अहिल्याबाई यांनी सोन्याचं शिखर चढवलं. त्यामुळे असं म्हणतात की बद्रीनाथ यात्रेविना तुमची पूर्ण तीर्थयात्रा ही अपूर्ण असते. मित्रांनो, आता आम्ही लंच करायला आलो आहे. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की चार धामपैकी केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, त्यापैकी बद्रीनाथ आणि गंगोत्री या ठिकाणी तुम्हाला खाण्यामध्ये व्हरायटी मिळतात आणि ज्या ठिकाणी ट्रेक करावं लागतं म्हणजे केदारनाथ आणि यमुनोत्री, तिथे तुम्हाला व्हरायटी जास्त अवेलेबल नाही आहेत. हा आमचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, जो आम्ही गेल्या वर्षी आम्हाला कळलं. आता तिकडे वरती मॅगी आणि बेसिक जेवण तुम्हाला मिळेल, थाली मिळेल, दाल राईस, जास्त वरती तुम्हाला ऑप्शन मिळणार नाही आहेत. इथे तुम्हाला ॲटलिस्ट हे हा एरिया खूप डेव्हलप आहे बऱ्यापैकी आणि इथे वरी वर जरी असला तुम्हाला तुम्हाला ट्रेक करायची गरज लागत नाही, तुमची गाडी तुम्हाला येऊन सोडते. बऱ्यापैकी तुम्हाला इथे जेवण खूप छान मिळतं, तुम्ही इथे जेवण जेऊ शकता बऱ्यापैकी. तुम्हाला जर बद्रीनाथमध्ये स्टे करायचा असेल तर इथे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्ही आश्रमामध्ये राहू शकता, इथे पर डे भाडं आहे 100 ते 200 रुपये. जसं आम्ही तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, इथे GMVN म्हणजेच गरवाल मंडळ यांचे गेस्ट हाऊसेससुद्धा आहेत. इथे तुम्ही डॉर्मेटरी ऑनलाईन बुक करू शकता, त्याची कॉस्ट असेल 300 ते 400 रुपये. इथे खूप सारे प्रायव्हेट हॉटेल्ससुद्धा आहेत, तुम्हाला 600 ते 4000 पर पर्सनने इथे रूम्स अवेलेबल मिळतील. तुम्ही तुमच्या कम्फर्टच्या हिशोबाने इथे राहू शकता.
लगता है हम कुछ ज़्यादा अच्छा नसीब लेके आए, आम्हाला इथे ही स्नोफॉल मिळाला, बघू शकता तुम्ही थोड़ा थोड़ा पड़ता है, जास्त नहीं है, थोड़ा थोड़ा है। इथे पूर्ण एक ओल्ड मार्केट है, इथे तुम्ही देवाच्या काही आहेत मूर्ती आणि आहे, तुम्ही लहान मुलांसाठी किंवा आईसाठी स्वेटर्स किंवा घेऊ शकता गोष्टी आहेत। बद्रीनाथ में भी अपनी सेवा कर रहे हैं, हमारा ठीक है पैसा अपनी जगह है, तन मन अपनी जगह है, लेकिन ये सेवा भी बहुत जरूरी है। यहाँ पे जो गरीब आता है, असहाय आता है, निर्धन आता है, उसको हम कोई पैसा नहीं लेते हैं, अपनी तरफ से पूरी सेवा कराते हैं। ये भाई साहब की बड़ी खास बात है, हमने भी देखा है कई बार लोगों के पैसे गुम हो जाते हैं या कोई भोजन से मजबूर है, भाई साहब एक सेवा भाव, एक लंगर सेवा मोदी जी के नाम पे लगाई जा रही है। आमच्या मुलीसाठी घेतली आहे मंकी कॅप। ओके, अजून काय काय मिळतंय? अरे काय ना काय घेऊन जायला लागेल ना, घरातले घेणार नाहीत घरी। आता काय काय मिळतं काय इथे? इथे लेडीजसाठी जॅकेट्स आहेत, मंकी कॅप्स आहेत, हँडग्लोव्ज आहेत, जेवढे थंडीसाठी जेवढे जे गाव गोष्टी लागतात लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्व काही मिळतं। तुम्हाला आमच्या आधीच्या ब्लॉगवरून कळलं असेलच की इथे यायचा बेस्ट सीझन कुठला आहे, तो म्हणजे आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर, कारण या सीझनमध्ये प्रत्येक गोष्टीची कॉस्ट ही खूप कमी असते। तर तुम्ही एप्रिल आणि मे मध्ये आहे, जो त्यांचा पीक सीझन आहे, त्याच गोष्टीची कॉस्ट ही डबल होते। त्यामुळे तुम्हाला जी जर्नी एन्जॉय करायची असेल, तुम्हाला स्नोफॉल हवा असेल, मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यातच चार धाम करा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आणि तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, येतो।